Hello students, we continue mathematics part 2 chapter number 5 coordinate geometry practice set 5.2. Question number 3. Find the ratio in which t coordinates of t are minus 1 6 divides the line segment joining the points p minus 3 10 and q 6 minus 8. बघा आता एक क्वेश्चनमध्ये the ratio in which t minus 1 6 divide the line segment joining the points p minus 3 and 10 and q 6 minus 8. तर रेशिओ फाइंड करायचा आहे पा, म्हणजे आपल्याला असं दिलेलं आहे पा, या ठिकाणी हे दोन पॉईंट्स आहे, एक आहे पॉईंट पी अँड सेकंड पॉईंट इज क्यू, आणि पॉईंट टी जो आहे तो पॉईंट टी सेगमेंट पी क्यू डिव्हाइड करत आहे. तर ते रेशिओ किती, म्हणजेच हा रेशिओ m:n हा आपल्याला या ठिकाणी फाइंड करायचा आहे. त्यासाठी सेक्शन फॉर्म्युला यूज करावा लागेल पहा. आता ठिकाणी coordinates of point P minus 3 and 10, coordinate of Q are 6 and minus 8 and coordinate of T are minus 1 6. आता P चे जे कोऑर्डिनेट आहेत ते XY ने दाखवतो आपण, Q चे कोऑर्डिनेट x2 y2 आणि T चे कोऑर्डिनेट ते आहेत XY. आता व्हॅल्यूज काय काय येतील पहा. x1 ची व्हॅल्यू येणार आहे ही -3, y1 ची व्हॅल्यू येणार आहे 10, x2 ची व्हॅल्यू येणार आहे 6 आणि y2 ची व्हॅल्यू येणार आहे -8, x ची व्हॅल्यू येणार आहे -1 and y ची व्हॅल्यू येणार आहे पहा 6. Now use the section formula, substitute the values. So use section formula. By section formula, x is equal to mx2 plus nx1 upon m plus n. Now substitute the values. X is equal to -1. Therefore -1 is equal to m ची व्हॅल्यू आहे, फाइंड करायची आपल्याला m, x2 ची व्हॅल्यू आहे 6 प्लस n इंटू x1 ची व्हॅल्यू आहे -3 अपॉन m plus n. Now therefore we get क्रॉस मल्टिप्लिकेशन घ्या, -1 इंटू m plus n इज इक्वल टू हे 6m हे n इंटू -3 म्हणजे -3n येतील, -3n. therefore -1 ने मल्टिप्लाय करा, -1 इंटू m मीन्स -m and -1 into n then -n is equal to 6m minus 3n. Therefore now collect the terms of m and n. m आणि n च्या टर्म्स एकत्र करा. आता हे 6m आहेत पहा, 6m आणि -n जर या साईडला घेतली तर ते +m होतील पहा. त्याचप्रमाणे हे -3n जर आपण लेफ्ट साईडला आणले तर ते +3n होतील आणि -n जे आहेत ते त्याच साईडचे -n राहतील. देअरफॉर 6m plus n then we get 7m and 3n minus n then we get 2n. Therefore now 7m तो m तसाच ठेवा आणि दुसरं राईट साईडचा जो n आहे तो लेफ्टला घेतला की अपॉन n होईल, इज इक्वल टू राईट साईडला त्या ठिकाणी 2 उरतील पहा, 2 आणि इंटू 7 आहे तो डिवाइड होईल. देअरफॉर m अपॉन n इज इक्वल टू 2 अपॉन 7 मीन्स m इज टू n इज इक्वल टू 2:7. आपल्याला रेशिओ विचारला होता, सो टी डिवाइड्स द लाईन सेगमेंट पी क्यू इन द रेशिओ 2:7. रेशिओ m is to n आलेला आहे 2:7.
Now question number 4 is, point P is the center of the circle and AB is a diameter. Find the coordinates of point B if coordinates of point A and P are 2, -3 and -2, 0 respectively. आता या ठिकाणी आपल्याला सर्कल आणि सेंटर P दिलेला आहे. सो फर्स्ट ड्रॉ द सर्कल with center P. P is the center. Now coordinates of A are 2 and -3 and coordinate of B, if the coordinates of point A and P are 2, -3, P चे coordinates दिलेले आहेत पहा सेंटरचे -2 and 0, हे P चे coordinates आहेत, A चे coordinates आहेत 2, -3 आणि फाइंड द coordinates of point B. B चे coordinates काय आहेत हे फाइंड करायचं आहे. हा AB डायमीटर आहे, तर B चे coordinates आपण XY मानूया. लेट द coordinate of B are X and Y. B चे coordinates आहेत XY, आपण ते मानलेले आहेत पहा. हे B चे coordinate XY फाइंड करायचे. A चे coordinates 2, -3 हे दिलेले आहेत. AB डायमीटर आहे. P चे coordinates, P is the center, -2, 0 आहे आणि B चे coordinate XY फाइंड करायचे आहेत. आता हा सेंटर P म्हणजेच AB चा मिड पॉइंट होईल पहा. सो राईट द स्टेटमेंट, द सेंटर ऑफ द सर्कल इज द मिड पॉइंट ऑफ द डायमीटर. म्हणजेच आपल्याला मिड पॉइंट फॉर्म्युला यूज करता येईल. सो यूज द मिड पॉइंट फॉर्म्युला. मिड पॉइंट फॉर्म्युला काय आहे पहा. जर x फाइंड करायचा असेल तर मिड पॉइंट फॉर्म्युला आहे x1 प्लस x2 अपॉन 2. हा मिड पॉइंट फॉर्म्युला यूज करून x कोऑर्डिनेट फाइंड करता येतील. देअरफॉर द x ची व्हॅल्यू आहे -2 इज इक्वल टू x1 ची व्हॅल्यू आहे 2 प्लस x2 ची व्हॅल्यू आहे x आणि अपॉन 2. आता -2 × 2 तिरकस गुणाकार केला की -4 येतील आणि राईट साईडला 2 + x उरतील. आता आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची. हे +2 इकडे घेतली की -2 होतील. देअरफॉर x इज इक्वल टू -4 -2. देअरफॉर वी गेट x इज इक्वल टू -6. आता y कोऑर्डिनेट. आता y कोऑर्डिनेट फाइंड करताना फॉर्म्युला काय आहे पहा. y इज इक्वल टू y1 प्लस y2 अपॉन 2. आता y ची व्हॅल्यू 0 आहे. त्याच्यानंतर y1 ची व्हॅल्यू आहे -3 प्लस y2 ची व्हॅल्यू आहे y अपॉन 2. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन 0 × 2 म्हणजे 0 × 2 आणि राईट साईडला इज इक्वल टू -3 + y. हा प्रॉडक्ट येईल 0 आणि फक्त -3 + y एवढेच उरतील. -3 + y इज इक्वल टू 0. -3 जर या साईडला घेतला तर +3 होईल आणि वी गेट द व्हॅल्यू ऑफ y इज इक्वल टू 3. आणि हेच आपल्याला P चे कोऑर्डिनेट्स फाइंड करायला सांगितले. तिथे आले -6 and 3. हे आले आपले B चे कोऑर्डिनेट्स. आता या ठिकाणी एक्झाम्पलमध्ये फिगर काढल्यानंतर हे जे पॉईंट्स होते पहा. हा पॉईंट होता तो x1, हा y1, हे x आणि हे y होते आणि हे x2 y2 अशा या व्हॅल्यूज होत्या. त्या आपण त्याच्यामध्ये सबस्टिट्यूट केलेल्या आहेत. देन नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5. द क्वेश्चन नंबर 5 इज find the ratio in which point PK7 divides the segment joining A 8, 9 and B 1, 2. A चे coordinates आहेत 8, 9, B चे coordinates आहेत 1, 2. Also find K.
म्हणजे रेशिओ फाइंड करायचा आहे आणि केची व्हॅल्यू फाइंड करायची, अशा दोन व्हॅल्यूज फाइंड करायच्या आहेत पहा. आता या ठिकाणी आपल्याला सेगमेंट ए बी, एचे कोऑर्डिनेट्स दिले आहेत, बीचे कोऑर्डिनेट्स दिले आहेत आणि पीचेही कोऑर्डिनेट्स दिले आहेत. पी डिव्हाइड सेगमेंट ए बी असं सांगितलेलं आहे पहा, म्हणजे फिगरमध्ये असं येणार आहे. तर हा रेशिओ m:n हा फाइंड करायचा आहे आणि पीचे कोऑर्डिनेट जे आहेत K7, त्याच्यामध्ये आपल्याला हा के सुद्धा फाइंड करायचा आहे. आता आपण पहिल्यांदा या ठिकाणी पहा काय दिलेलं आहे आपल्याला. एचे कोऑर्डिनेट्स 8, 9, बीचे कोऑर्डिनेट्स 1, 2 आणि पीचे कोऑर्डिनेट K7. आता समजा लेट पी डिव्हाइड द सेगमेंट ए बी इन द रेशिओ m:n. हा रेशिओ आपल्याला फाइंड करायचा आहे, त्यासाठी सेक्शन फॉर्म्युला वापरायचा आहे. आता याच्यामध्ये सुरुवातीला हे x1 ची व्हॅल्यू 8, x1 ची व्हॅल्यू 8 येणार आहे, y1 9 येतील. बघा x1 येतील 8, y1 येतील 9. तर x2 1 येतील आणि y2 2 येतील. x ची व्हॅल्यू k येईल आणि y ची व्हॅल्यू 7 येईल आणि रेशिओ आहे m:n. म्हणजे आपल्याला या सर्व व्हॅल्यू x1 8, y1 9, x2 1, y2 2, x is equal to k and then y is equal to 7 आणि सेक्शन फॉर्म्युला यूज करावा लागेल. पहा सेक्शन फॉर्म्युला आपल्याला कोणता यूज करावा लागेल, फक्त y कोऑर्डिनेटसाठी यूज करावा लागणार आहे. तो y is equal to my2 plus ny1 upon m plus n. हा सेक्शन फॉर्म्युला आपण यूज करूया आणि व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. मग आता या ठिकाणी सेक्शन फॉर्म्युला यूज जर केला तर y ची व्हॅल्यू आहे 7 इज इक्वल टू my2, my2 ची व्हॅल्यू आहे 2 प्लस ny1, y1 ची व्हॅल्यू आहे 9, सो n इंटू 9 अपॉन m प्लस n. आता हे सिम्प्लिफाय करा. Therefore 7, 2 into m we get 2m plus n into 9 we get 9n upon m plus n. Take the cross multiplication. 7 into m plus n is equal to right side ला 2m plus 9n. तर 7 ने मल्टिप्लाय करा. So therefore 7 into m means 7m, 7 into n plus 7n is equal to right side 2m plus 9n. आता 2m जो आहे तो लेफ्टला घ्या, म्हणजे तो जर लेफ्टला घेतला तर या ठिकाणी आपल्याला 7m minus 2m हा इकडं आल्यामुळं, त्याचप्रमाणे हा 9n त्याच राईट साईडला ठेवा आणि 7n इकडं आणा, तो होईल -7n. Now 7m minus 2m, then we get 5m, and 9n minus 7n we get 2n. Therefore we get m upon n. हा m f साईडला ठेवा, हा इंटू n आहे, तो लेफ्टला आणला की डिवाइड होईल, इज इक्वल टू हा 2 राईटला ठेवा आणि इंटू 5 डिवाइड होईल. सो रेशिओ m:n इज इक्वल टू 2:5. जे आपल्याला रेशिओ फाइंड करायचा होता तो आलेला आहे 2:5. p डिव्हाइड्स सेगमेंट ए बी in the ratio, P divides segment AB in the ratio 2:5. आता आपल्याला K फाइंड करायचा आहे, म्हणजेच आपल्याला जो x कोऑर्डिनेटसाठी सेक्शन फॉर्म्युला वापरावा लागेल. पहा x इज इक्वल टू, कारण x ची व्हॅल्यू K आहे, x इज इक्वल टू mx2 प्लस nx1 अपॉन m प्लस n. हा फॉर्म्युला यूज करावा लागेल. आता सबस्टिट्यूट द व्हॅल्यूज, देन वी गेट x ची व्हॅल्यू येणार आहे k. आता m ची व्हॅल्यू पहा या ठिकाणी 2 इंटू x2 ची व्हॅल्यू आहे 1 प्लस n ची व्हॅल्यू आहे 5
इंटू x1 ची व्हॅल्यू आहे 8 अपॉन m प्लस n म्हणजे 2 प्लस 5. मग हे सिम्प्लिफाय करा. देअरफॉर k इज इक्वल टू 2 इंटू 1 2, 5 इंटू 8 40. सो 2 प्लस 40 अपॉन 5 प्लस 2 येतील 7. So k is equal to 42 upon 7. Now divisible by 7, then 7 6 are 42. Therefore we get k is equal to 6. आपल्याला k फाइंड करायचा होता, रेशिओ फाइंड करायचा होता. हा रेशिओ जो आलेला आहे तो 2:5 आणि k ची व्हॅल्यू आलेली आहे 6. The ratio in which point P divides segment AB is 2:5 and the value of k is 6. Now next question number 6. The question number 6 is find the coordinates of midpoint of segment joining the points 22, 20 and 0, 16. आता हे पॉईंट जे आहेत त्या पॉईंट्सला आपण ए आणि बी म्हणूया. लेट ए coordinates of A are 22, 20 and coordinates of B are 0, 16. आता मिड पॉईंटचे कोऑर्डिनेट्स फाइंड करायचे. मिड पॉईंट फॉर्म्युला यूज करावा लागेल. पहा आता मिड पॉईंटचे कोऑर्डिनेट एक्स वाय मानूया आणि मिड पॉईंट पी मानूया. लेट पी एक्स वाय बी इट्स मिड पॉईंट. म्हणजे या ठिकाणी आपण पॉईंट ए, पॉईंट बी आणि पी इज द मिड पॉईंट आणि त्याचे कोऑर्डिनेट्स फाइंड करायचे आहेत. मग ही x1 ची व्हॅल्यू येईल, ही y1 ची व्हॅल्यू येणार आहे, x2 येतील आणि y2 येतील आणि xy फाइंड करायचे आहेत. पहा x1 22, y1 0, x2 y1 आहे 20. या ठिकाणी पहा बघा 22 आणि 20 म्हणजे हे x1 आहेत, हे y1 आहेत. y1 आहेत 20, 0 नाही येते पहा नीट लक्षात घ्या 20. x2 ची व्हॅल्यू आहे 0 आणि y2 ची आहे 16. मग मिड पॉईंट फॉर्म्युला यूज करायचा आणि व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे. यूज द मिड पॉईंट फॉर्म्युला. x is equal to x1 plus x2 upon 2. Now substitute the values. x is equal to x1 ची व्हॅल्यू आहे 22 प्लस x2 ची व्हॅल्यू आहे 0 अपॉन 2. So 22 plus 0 22. Therefore x is equal to 22 and divided by 2. Now divisible by 2. दोनने भाग द्या. Therefore x is equal to 11. Also y is equal to y1 plus y2 upon 2. Therefore y is equal to y1 ची व्हॅल्यू आहे 20, y2 ची व्हॅल्यू आहे 16. So 20 plus 16 upon 2. Now 20 plus 16 36. Therefore we get y is equal to 36 upon 2. 36 ला 2 ने डिवाइड करा म्हणजे हाफ होतील आणि we get y is equal to 18. हे आपल्याला मिड पॉईंटचे कोऑर्डिनेट विचारले होते. देअरफॉर कोऑर्डिनेट्स ऑफ मिड पॉईंट आर 11 and 18. हे आले मिड पॉईंटचे कोऑर्डिनेट्स.